भंडारा येथील जिल्हा मार्केटिंग अधिकारी या कार्यालयावर भाजपातर्फे ताला ठोको आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी विधान परिषद सदस्य माजी मंत्री परिणय फुके, खासदार सुनील फुंडे, भाजप जिल्हा अध्यक्ष शिवराम गिरेपुजे, जिल्हा किसान आघाडीचे अविनाश ब्राह्मणकर यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. धनाची उचल करावी, थकीत बोनस मिळावे या मागणीकरिता आंदोलन होते. दीड पावणे दोन वर्षापासून ज्यावेळेसपासनं ही महाविकास आघाडी सरकार या महाराष्ट्रात अस्तित्वात आली आणि या सरकारचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी ज्या दिवसापासून शपथ घेतली त्या दिवसापासनं या महाराष्ट्रातले शेतकरी असो, शेतमजूर असो, मजूर असो, कष्टकरी असो यांच्यावर एक आभाळ कोसळलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रात अनुसूचित जाती जमातीचे नागरिक असो, इतर मागासवर्गीय असो, मराठा असो, धनगर असो, गुवारी समाज असो, या सगळ्यांच्या आरक्षणावर एक गदा आणण्याचा प्रयत्न या सरकारने केला आहे आणि या सगळ्यांचं आरक्षण रद्द करण्याचा या सरकारने प्रयत्न केला आहे. मागील एक वर्षापासून आपल्या या चारही जिल्ह्यांमधलं, विशेष करून भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामधलं जे बोनस, जे शेतकऱ्यांच्या धानावरचं जे बोनस होतो, जे 700 रुपये क्विंटल या सरकारने, या महाविकास आघाडीने जे शेतकऱ्यांना शब्द दिला होता की ते 700 रुपये क्विंटल बोनस देणार, त्या बोनसचे चुकारे एक वर्षापासून झालेले नाही. आणि वारंवार ज्यावेळी आम्ही आंदोलन करतो किंवा ज्यावेळी आम्ही आंदोलन करण्याचा इशारा देतो त्यावेळेस काही नाही, कोणता ना कोणता नेता आहे महाविकास आघाडी सरकारमधला कोणता ना कोणता एक नेता येतो आणि सांगतो की आता येणाऱ्या 8 दिवसातच हे बोनस शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. ज्यावेळेस आम्ही 2 दिवसाआधी 3 दिवसाआधी ज्यावेळेस या ताला ठोको आंदोलनाचं एक आवाज दिला सगळ्या कार्यकर्त्यांना, सर्व शेतकरी बांधवांना, की आपल्याला पणन कार्यालयाला ताला ठोकायचा आहे, त्यानंतर यांनी तडकाफडके यांच्या कोणत्या तरी एका अधिकाऱ्याने एक पत्र काढलं की 50% बोनस शेतकऱ्यांना द्या. आणि पण आजपर्यंत म्हणजे काल रात्री तडकाफडकी 6-7 वाजता एक पत्रक आलं आणि त्या पत्रकात सांगितलं की 50% बोनस देण्यात येणार आहे म्हणून शेतकऱ्याला, पण आतापर्यंत 1 रुपयाही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही. आणि जे ते पत्र आलं त्यात त्यांनी सांगितलं की 50% बोनस देऊन आम्हाला भीक नको. हा जो शेतकऱ्यांचा धानाचा घामाचा पैसे, आमचा हक्काचा पैसे, हे आम्हाला पाहिजे, या शेतकऱ्याला पाहिजे. हा जो घामाचा पैसे, त्यांच्या घामाचे पैसे तुम्ही देऊन राहिले, आमच्या कोणत्या भीक देऊन नाही राहिले. आणि कुठं 25%, 50% नाही, पूर्ण 100% मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि आम्ही आज या जिल्हा पणन अधिकारी कार्यालयाला ताला लावला. मागील अनेक दिवसापासून आमच्या पक्षाचे सर्व नेते जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी छोटे मोठे आंदोलन करतात आणि या सरकारला वारंवार आम्ही, मी असो, खासदार साहेब असो, आमचे जिल्हाध्यक्ष असो आणि बाकी आमचे सगळे नेते असो, त्यांनी वारंवार डेप्युटेशन देऊन यांना हे सांगितलं की शेतकऱ्यांची लूट होत आहे, शेतकऱ्यांचे बोनसचे पैसे भेटत नाही आहे, एकीकडे शेतकऱ्यांचे बोनसचे पैसे भेटत नाही, दुसरीकडे इलेक्ट्रिकचे बिलं नाही भरल्यामुळे आपण वीज कापत आहे, गावचे गाव अंधारात आहे. या सगळ्याच्या विरोधात आज हा इशारा आंदोलन होता. हा इशारा आंदोलन आज आम्ही पणन कार्यालयाला कुलूप लावलं आणि त्याची चाबी घेऊन आम्ही आता जिल्हाधिकारी साहेबांना नेणार आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांना सांगणार आहे की ज्याप्रमाणे बँकेचे पैसे या शेतकऱ्यांनी दिले नाही, ज्याप्रमाणे शेतकरी जर कर्जफेड करत नाही तर तुम्ही त्यांच्या शेतीची, त्यांच्या घर मालमत्तेची, त्यांच्या घराची ज्या प्रमाणात तुम्ही कुडकी काढता, ज्याप्रमाणे तुम्ही लिलाव काढता, त्याचप्रमाणे आमच्या शेतकऱ्यांचे पैसे परत करण्याकरता, आमच्या शेतकऱ्यांच्या हक्काचे बोनसचे पैसे परत करण्याकरता तुम्ही या पणन कार्यालयाचंही तुम्ही लिलाव काढून आमच्या सर्वांचे पैसे द्या. कारण सरकार म्हणत आहे की आमच्याकडे पैसे नाही, कोरोनामुळे आमच्याकडे पैसे नाही, म्हणून या पणन कार्यालयाला तुम्ही ऑक्शन करून लिलाव करून आमच्या शेतकऱ्यांचे पैसे द्या.